सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपल्याला मस्तपैकी झणझणीत अशी बकऱ्याच्या मुंडीचं कालवण बनवायचं आहे। थपथपीत कालवण किंवा पातळ कालवण म्हटलं तरी चालेल। तर त्यासाठी आपण ही एक बकऱ्याची मुंडी घेतली। ही बाजारातूनच आपण तोडून आणलेली आहे। स्वच्छ करून घ्यायची, परत घरी आणल्यावर 3-4 पाण्यातून धुवून काढायची मस्त, आणि गॅसच्या जाळीवर थोडीशी करपटून घ्यायची, म्हणजे त्याला आपण मुंडी जशी भाजतो त्याप्रमाणे त्याला चव लागते। इथं तेल घेतलंय मी, कांदा एक घेतलाय, हळद, मीठ, धना पावडर 1 चमचा घेतले, आणि हे कलरसाठी आपण काश्मीरी मिरची पावडर घेतली 2 चमचे, आणि हा कांदा लसूण मसाला। आता ह्या मुंडीला मी थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि मिरची पावडर लावून घेतलेली, एक अर्धा तास मुरत ठेवलेली स्वच्छ धुतल्यानंतर। आता इथं मी गरम मसाला पावडर घेतली नाही। तुम्हाला असं वाटेल की गरम मसाला पावडर अजिबात घेतली नाही, आणि कुठल्याही प्रकारचं वाटणही घेतलं नाही आपण। आपल्याला साधं आणि सिंपल करायचं। तर हा आमचा कांदा लसूण मसाला आहे। ह्याच्यामध्ये सगळं असतं, आलं असतं, गरम मसाला असतो, सगळं असतं, खडे मसाले असतात सगळे। ह्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे। कांदा लसूण मसाल्याचे 2 आहेत, एक साधा आहे आणि एकामध्ये कांदा लसूण कोथिंबीर आलं वगैरे ते सगळं घेतलेलं आहे। ते नक्की तुम्ही बघा यूट्यूबवरती। आता तेल टाकूया आपण। तेल थोडं जास्त लागतं मुंडीला। पाणी आपण इकडं गरम करत ठेवलेलंच आहे। आता इथं आपल्याला गॅस मी मोठाच ठेवला आहे। एक कांदा, अर्धा चमचा हळद आणि मीठ चवीनुसार। मीठ अंदाजानेच घ्यायचं, कारण आपण पहिलं पण लावून घेतलंय। छान परतून घ्यायचं। तर कांदा आपला मस्तपैकी लाल होत आलाय। आता ह्याच्यामध्ये आपण ही मुंडी टाकून घ्यायची, स्वच्छ करून घेतलेली। ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये खडा मसाला पाहिजे असेल तर आपण टाकू शकतो, थोडीशी लवंग, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता आपल्या आवडीनुसार, आणि तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त जसे आपण खातो त्याप्रमाणे टाकायचं। आपल्याला हा कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतला आहे, तो मिरची पावडर 2 चमचे आणि 1 चमचा धना पावडर घेतली, ते पण टाकून घ्यायचे सगळं। हे छान परतून घ्यायचे त्याला आपल्याला। आता याच्यामध्ये बघा, तुम्ही कुठलंच वाटण टाकलेलं नाही। पहिले पण मी 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मुंडीचे, डाळ मुंडी, मुंडीचं कालवण, त्याच्यामध्ये वाटण लावलेले आहे आपण, आणि मुंडी मसाला। आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे एक 5 ते 6 मिनटं, गॅस बारीक करून। मधून आपल्याला हलवून घ्यायचे। 5 ते 6 मिनटं झालेली आहेत। आपण झाकण काढून मधून आपण हलवून घेतली मुंडी, मध्यम आचेवरती ठेवलंय आपण। आता आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं ह्याच्यामध्ये। मी गरम पाणी ओतून घेते। आपल्याला रस्सा जसा पाहिजे, पातळ घट्ट कसा, कमी पाहिजे जास्त पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं ओतून पाणी। आणि असा रस्सा तुम्ही ना शिळा खायला खूप छान लागतो। सकाळी करून ठेवायचा, नंतर संध्याकाळी खायचा मुरल्यावर, खूप मस्त लागतो असा बिना वाटणाचा। त्याच्यामध्ये आपल्याला रस्सा आणखी थोडा वाढवायचा आहे। आता आपल्याला झाकण लावायचं कुकरला, आणि मध्यम आचेवरती आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण मुंडी शिजायला वेळ लागतो जरा जास्त। आता आपण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्या आणि गॅस बंद करून घेतला। कुकर थंड झालाय। आता आपल्याला कुकर खोलायचं आहे। मस्तपैकी असा मुंडीचा रस्सा तयार झालाय। कलर पण छान आलाय। आपण काश्मीरी मिरची पावडर टाकली ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कलर मस्त आलाय। आणि ती काश्मीरी मिरची पावडर मी कशी केली तो पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा।
आपला बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा मस्तपैकी तयार झाला. ही एक मुंडी घेतली होती बकऱ्याची, बाजारातून आणायची. ही तोडूनच आणलेली, तोडूनसुद्धा मिळते, साफ करून तोडून मिळते. आणायची, भाजून घ्यायची, थोडी करपटवून घ्यायची. कारण आपण जसे गावाला मुंडी चुलीमध्ये भाजून करतो चुलीवरती, तसं मग त्याला चव येते. आपण शहरामध्ये असल्यावर तशी आपण नाही करू शकत. तर आपण जाळीवरती थोडी थोडी करपटवून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी बनवायची. कोणत्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकलं नाही, अशी पण छान लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.